हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. श्रावणामध्ये भरपूर सारे उपवास आहेत आपल्याला. त्यासाठी खास आज मी ते बनवलेली आहे रताळ्याची बर्फी. त्यासाठी 300 ग्रॅम रताळी घेतलेली आहे. 250 मिली दूध घेतलेलं आहे मी ते. 4 ते 5 चमचे फ्रेश दुधावरची साय घेतलेली आहे. अर्धा ओला नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. 4-5 बदाम, 4-5 काजू क्रश करून घेतलेले आहे. 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे व 10-12 केसराच्या काड्या घेतलेल्या आहे. सर्वप्रथम साल कटरने व्यवस्थित रताळ्याची साल काढून घ्यायची. सर्व रताळे ह्या ठिकाणी किसून घ्यायचे. रताळे माझे किसून झालेले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप ॲड करते. तूप गरम झाल्यानंतर काजू बदामचा क्रश यामध्ये टाकूया व छान लाईट ब्राऊन करून घेऊया. आता यामध्ये किसलेल्या जो रताळ्याचा आहे ना किस, तो टाकूया. तोही तुपामध्ये छानपैकी एकजीव करून घ्यायचा. आता थोडं थोडं करून दूध ॲड करायचं. सर्व दूध मी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. छानपैकी सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं व कढईवरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. पहा, छान आपल्या दुधाला उकळी फुटलेली आहे. सर्व मिश्रण छानपैकी एकजीव झालेलं आहे. आता या ठिकाणी जो अर्धा ओला नारळ आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे ना, तोही यामध्ये ॲड करते व तोही एकजीव करून घ्यायचा. सर्व मिश्रणाचं एकजीव करून झालेलं आहे. दुधामध्ये आपलं ओल्या नारळाचा किस व जे रताळ्याचं किसलेलं रताळं आहे ना, तेही छान शिजत आलेलं आहे व एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी साखर ॲड करते. मुळातच रताळी गोड असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर ही सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची. अर्धा चमचा वेलची जायफळाची पूड टाकूया व जी दुधावरची साय घेतलेली आहे ना, ती छान चमच्याने एकजीव करून कढईत टाकूया. तुमच्याकडे जर पेढा असेल ते 2-3 पेढेही यामध्ये टाकले तरी चालतात. पेढ्यांमुळे आपली बर्फी पटकन एकजीव होऊन जाते व घट्ट होते. सर्व मिश्रण पुन्हा एकदा हलवून घेते व त्या कढईवरती झाकण ठेवते. साखर आपली छान व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर तुम्ही हे मिश्रण रबडी म्हणूनही खाऊ शकता. अप्रतिम टेस्ट लागते. मला इथे बर्फी बनवायची आहे, त्यामुळे 15 ते 20 मिनिट मी अजून मीडियम फ्लेमवरती हे सारखं हलवत राहते. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. दुधाचा वापर असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे झाकण काढून 2-2, 3-3 मिनिटाच्या अंतराने सारखं हलवत राहायचं.
पहा आपले मिश्रण आता बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागलेलं आहे. छानपैकी सर्व हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. कढईवरती पुन्हा झाकण ठेवायचं. आपल्या मिश्रणाला कलरही खूप छान आलेला आहे. पेड्याप्रमाणे तूपही थोडं थोडं सुटायला लागलेलं आहे. बऱ्यापैकी आपलं घट्टसरपणा यायला लागलेला आहे आपल्या सर्व मिश्रणाला. आता या स्टेजला आपण त्यामध्ये 3 ते 4 चमचे दूध पावडर ॲड करूया. या ठिकाणी मी पेढा वापरलेला नाही, त्यामुळे मी दूध पावडर टाकते आहे. तुम्ही जर पेढा वापरला तर पावडर टाकण्याची आवश्यकता नाही. दूध पावडर व्यवस्थित एकजीव करून घेते सर्व मिश्रणामध्ये. 2 ते 3 मिनिट मीडियम हाय फ्लेमवरती सर्व मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं. पहा आपली परफेक्ट बर्फी तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता ज्या डब्यामध्ये आपल्याला बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची त्याला थोडं तूप लावून घेत आहे मी. सर्व मिश्रण बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर या डब्यामध्ये ट्रान्सफर करायचं. नेहमी आपण बाहेरनं महागड्या बर्फी किंवा मिठाई विकत आणतोच. याही पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. टेस्टही अप्रतिम असते व हेल्दी आहे खाण्यासाठी. व्यवस्थित सेट करून घेते. 10 ते 12 काजूच्या काड्या टाकते वरनं मी व टॅप करून घेते व्यवस्थित. थोडासा काजूचा क्रश टाकूया वरनं. आपल्या बर्फीचा थिकनेस असा आहे व कलरही एकदम सुंदर आलेला आहे. आता डब्याला झाकण लावून 2 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवते बर्फी. या प्रकारे आपली बर्फी सेट झालेली आहे. घट्टही झालेली आहे व व्यवस्थित सेटही झालेली आहे. आता सुरीने आपण त्याचे वड्या करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्यांना आकार देऊ शकता. या मिठाईमध्ये आपण ओल्या नारळाचा व दुधाचा वापर केलेला आहे, त्यामुळे 1 दिवसाच्या अपेक्षा जास्त दिवस खाणारा असेल तर शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा. बाहेर रूम टेम्परेचरला ठेवू नका. पहा आपल्या वड्याही छान निघत आहेत व कलरही खूप सुंदर आलेला आहे मिठाईला. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा उपवासाची बर्फी, तुम्हाला नक्की आवडेल. सर्व वड्या मी काढून घेत आहे. पहा केवढी सुंदर दिसते कलाकंदसारखी. आजचा पदार्थ आहे उपवासाची रताळ्याची बर्फी.